चवीपुरतं मीठ एवढं बस. बस. इथे जरा मी खायला टाकतो, पण हे जरा पुसून टाकतो. डायरेक्ट ह्याच्यावर जर आपण टाकले ना तांदूळ, तर हे आतमध्ये जातात. आणि आमच्याकडे असे होते पडलेले हे लाद्या. खाली लिंबूचं झाड, ह्याला काटे असतात बाबा. आता बघू, इकडे टाकतो आणि किती चिमण्या येतात ते बघूया आपण. पूर्ण एक वाटी घेतली बघा, एक ग्लास. आवाज येत असेल तुम्हाला. हे आली बघा, हे बघा गेली बघा. ते आमची काजल पण रेडी झालेली आहे. आंघोळ करून आली. मी बाई काय केलं, हे काय सांग. कसला ग्लास आहे हा? तांदळाचा ग्लास आहे ना. तिकडे बघ, ते बर्ड्सला तिकडे हे घातलं आहे बघ. आता बर्ड्स येतील बघ तिकडे, ते बघ वरती. आता सर्व इकडे जमा होतील, त्यामुळे चू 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 चालू होईल. मॉर्निंगचा आवाज येतो तुला, चू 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 नॅचरल. मॉर्निंग सॉन्ग. तेव्हा आले, ते बघ आले, ते बघ दिसले का 2 वरती. आता येतील, खूप सारे येतील. हे काय चालू आहे. इथे काय आणलाय? शिरा. आज तर लवकर आणला, उशिराने आणलाय.
शिरा आणलेला आहे आणि पुढे तुम्हाला बर्ड्सचे आवाज येत असतील. हा 2-4 आले होते. आता त्यांना काय वेगळं आवडतं तर ते ठेवायला लागेल. तर आपण बाहेर ओपनमध्ये खाऊया शिरा. एकदम टेस्टी. मस्त लागतं ते. केळी टाकले ना बस त्याच्याने चांगलं लागते. पण तू बोलायला ये ना मध्ये मध्ये. नको तू आधी सुरुवात करून घे, बनवताना नको येऊ. आणि साहित्य पण कोणीतरी सांगा. हा, साहित्य सांग. हा मम्मी स्टार्ट कर. नमस्ते. आज आपल्या घरी पाहुणे आले आहे आणि त्यांच्या गावची पद्धत दाखवतात आहे. त्यांनी येताना वांगी आणली. हा सर्वात तुमचं नाव सांगा मला. माझं नाव रसिका. मी सांगलीहून मावशीला भेटायला आले आहे. आणि येताना मला वांगी घेऊन आले. कारण मी जिथं राहते तिथं आमच्या इथं कुडची वांगी म्हणून असतात. ते खूप फेमस असतात आणि त्याची चव खूप निराळी असते. मग त्याची मला इच्छा होती की ह्या सर्वांना ते खाऊ घालायची, त्यामुळे मी त्यांना घेऊन आले होते. ओके. मी कसं सुरुवात आता करणार इथे साहित्य काय काय घेतलं आहे त्यांच्या पद्धती सांगली पद्धतीने आहे ना. हा खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. हा, ही ते लसूण कशाला घेतली आहे? लसूण वाटण करण्यासाठी आणि आपल्या चवीपुरतं मीठ आणि तिखट. तर यामध्ये आपण पहिल्यांदा खोबरं, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे पण मिक्सरला बारीक करून घेऊयात. प्रत्येकाची पद्धत कशी वेगळी असते ना गावागावाची. तसं मी म्हणजे वांगी आणली तर तुमच्या पद्धतीने करून पण दाखवा. त्यामधली थोडीशीच कोथिंबीर मी घेते आणि थोडी मग नंतर आपण चिरून वरती टाकली तरी चालते. जास्ती पण म्हणजे बारीक नाही करायचं, थोडस भरड वगैरे अशीच करायची. दाखवा एकदा ते. एकदा तुम्ही लावून घेतलात ना ते. हा, पाणी न टाकता त्यांनी वाटून घेतलेलं आहे. हा, हे अशा पद्धतीनं चवीपुरतं मीठ बस. शेंगदाण्याचं कूट, जशी आपली वांगी असणार ना तेवढं आपण बाकीचं साहित्य त्या प्रमाणात आणि हा तिखट, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि ही मी वांगी अशी चिरून घेतलेली आहेत एकामध्ये अशी. तर आपल्याला हा मसाला पूर्ण त्याच्यामध्ये भरायचा आहे. हा, तू असं देठाच्या बाजून चिरलाय. हा, देठाच्या बाजूने नाहीतर कसं म्हणजे चिरतात. हो, चिरतात. ह्या साईडून केलं ना की मग देठ पण थोडं शिजलं जातं आणि म्हणजे ह्या देठ जरी खाल्लं तरी सुद्धा खूप छान लागतं. ही आपण अशी भरून केली तरी सुद्धा चालते किंवा नुसतं मसाला परतून डायरेक्ट वांगी जरी फोडणीला घातली ना तरी सुद्धा चालतं. ही वांगी आता फरक काय जाणवला माहितीये का? तिने देठाच्या बाजूनी 4 भाग केले. समजलं. एक पद्धत वेगळी. म्हणजे ह्याच्याने कसं डेट पण वेचण्यात आलं थोडं. हा, आणि ते खाते. डेट खाताना सुद्धा ना, आता तुम्ही जेव्हा टेस्ट कराल ना तेव्हा पण तुम्हाला खूप छान लागेल ते खाताना. ही जी वांगी तुम्ही आणली आहेत ना, ही स्पेशली ग्रो कुठे होते, म्हणजे कुठून? ही आमच्या इथं फेमस असतात की मळीकाटची वांगी म्हणून, जी की आपली नदी किनारी म्हणजे अशी ज्यांची शेती असते त्यांच्यामध्ये हे पिकलं जातं. परत कुडची वांगी म्हणून पण फेमस असतात ही. आणि या म्हणजे या वांग्याचं ना देठ मोठं असतं, देठ खूप जाड असतं. एरवी जी असतात त्याची बारीक असतात, पण या वांग्यांचे देठ खूप मोठी असतात. आणि आम्ही बाजारातून पण जनरली जेव्हा घेताना ना मोठ्या देठाचेच वांगी घेतो, का तर ते खूप छान चवीला असतात. आता इथे बघा आपण तेल घेतलेलं आहे, तापलेलं आहे ना. आता काय? आता आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करायची आहे. जिरा मोहरी चांगली तडतडली आहे ना. हा, तडतडल्यानंतर जर आपला मसाला उडला असेल तर तो पण आधी टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग आपली ही जी भरलेली आहेत वांगी ती सोडायची. आणि या भाजीत जास्त तेलाचा वापर पण नाही करायचा, कारण ऑलरेडी खोबरं असल्यामुळं त्याला परत नंतर तेल सुटतं. म्हणजे तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं. कमी घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये असे काय वेगळे प्रकार आहेत का? हा, आपण करू शकतो. ही आतापर्यंत आपण जसं फोडणी भरून ठेवलेली आहेत वांगी, हीच वांगी जर आपण डायरेक्ट म्हणजे उकडीचे मोदक कसे उकडतो त्याप्रमाणे जर उकडून नुसते डायरेक्ट फोडणीला टाकली तर तशी सुद्धा खूप छान लागतात.
पण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर नसतो, त्यामुळे ती चवीला अजून छान लागतात. यामध्ये आता आपण उकडून घेतली नसल्यामुळं आता वांग कच्चच असते, त्यामुळे आपण त्याला पाणी घालावं लागणार आहे. अजून तुम्ही काहीतरी भाताचे प्रकार पण दिलेला तर म्हणजे मसाला थोडा जास्ती झाला तर आपण तो मसाला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकले आणि थोडेसे भाजले आणि परत हळद वगैरे घातली आणि अशी वांगी फोडली आणि शिजवली, तर तो आपला वांगी भात म्हणून नवीन पद्धतीचा होतो. आणि माझी आई खूप छान करते वांगी भात, तिची स्पेशालिटी आहे. सगळ्या मैत्रिणी तिला घरी आल्यानंतर वांगी भातच करायला लावतात. तर इथं आपण बघू शकतो ही वांगी थोडी भाजली गेलेत आणि ही वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण थोड्या पाण्यात ही वांगी शिजवू शकतो. तर आपण आता थोडं पाणी घालूयात त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी ऍड करते. ते कोथिंबीर कापायचं काम चालू आहे आणि इथे थोडं अजून पाणी टाकलंय ना तुम्ही? हो, अजून पाणी टाकलंय आणि आपल्या पसंतीनुसार काही ठिकाणी थोडीशी अशी जास्त शिजलेली आवडतात बऱ्याच जणांना, किंवा काही जणांना अशी थोडी कच्च्यावरती असतात, म्हणजे दाताला चावून खाण्यासारखी अशी जरी असले तरी तशी आपण आपल्या चॉईसनं आपण शिजवू शकतो. त्याप्रमाणे पाण्याचा वापर करायचा आणि ताट झाकून ठेवायचे. तरी आपल्याला याला किती मिनिटं अशी वांग शिजेपर्यंत शिजेपर्यंत असं इथे आम्ही आता बघा 1-2 मिनिट चेक करताय का तुम्ही आता? हा, आता मी चेक करते. 2 मिनिटांतर इकडे चेक करतोय आपण. शिजलो म्हणून अजून वेळ लागेल आपल्याला. हो, अजून कच्ची आहे. असं नव्हतं की लोकांनी सहानुभूती दाखवावी किंवा काय करावी, अशी भावना नव्हती की जगामध्ये अशी लोक असतात आणि असा अनुभव प्रत्येकाला येतोय. ही भावना तुमची होती, ते सांगण्यामागचं हे भावना होती की असं असतंय. त्यातून बरेच जण असं आमच्यासारखे जे असतात ते आता नवीन सुरुवात चालू झालेली असते, तर त्यांना एक धडा आहे किंवा एक अनुभव मिळतोय की नाही बाबा जगामध्ये असं चालू आहे आणि माणुसकीला धरून आपल्याला राहायला, म्हणजे हे खूप मोलाचं आहे हे. आणि जगात काय पण विकत मिळतंय, पण हे असे अनुभव कितीही पैसे दिले तरी घरातली माहिती कोण देत नाही. घर कसं चालवायचं, घरामध्ये कसं राहायचं. हा, साधं म्हणजे आता तर जमाना असा आहे की शेजारी आपण कुठं चालू आहे शेजारच्यांना पण सांगत नाही, पण तरी तुम्ही एवढे स्वतःचे अनुभव इतके चांगले शेअर करताय, ते फार महत्वाचं आहे. डीमार्टचं जे ओंकार दादा सांगतात किंवा मावशी सांगतात ते खूप म्हणजे आपल्यासाठी उपयोगी आहे. आणि आमच्या गावाकडे पण अशी अनेक लोक आहेत की त्यांना डीमार्ट हे सुद्धा खूप मोठं आहे असं वाटतं, खूप मोठा मॉल आहे असं वाटतोय, पण त्याचे अनुभव सांगतायत किंवा कुठली डीमार्ट मध्ये गेल्यानंतर कुठली खरेदी करायची, ऑफर काय आहे, ऑफर कशी असते, प्रत्येक गोष्टीवरती ऑफर असते, पण आपल्या फायद्यासाठी कुठली ऑफर आहे हे दादा जे सांगतायत ना ते खरंच खूप मनापासून सांगतात आणि ती आपल्या फायद्याची, खरंच सगळ्यांच्या फायद्याची गोष्ट आहे. तुम्हाला तर आम्ही जेवढं सांगतो ना त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे अजून काय आवडतं, म्हणजे काय कोणता अनुभव जास्त घेतला? तुमची आपुलकी जी आहे, तुमचं जे प्रेम आहे हे खरोखर म्हणजे आम्ही सर्वच जण नशीबवान आहे खूप की तुम्ही हे स्वतःहून आम्हाला सांगताय किंवा आम्हाला एक मार्गदर्शन करताय, आपलं म्हणून सांगताय. आपल्या जीवनात एक अशी बरीच लोक असतात की आपण हक्कानं त्यांना सांगू शकतो. आम्हाला असं वाटतं की तुम्ही तो हक्क आमच्यावरती दाखवताय एक ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून, आणि आम्हाला सुद्धा ओढ आहे तुमच्या परिवारामध्ये सामील होण्याची, तुमच्या बरोबर म्हणजे ओळख वाढवण्याची किंवा तुमच्या बरोबर प्रत्येक गोष्टी जसं तुम्ही सांगता तसं आम्हाला पण बऱ्याच गोष्टी, मावशी आम्हाला हे सांगायचंय, मावशी आम्हाला ते सांगायचंय, तुम्हाला म्हणजे तुमच्या रेसिपीज आम्ही करून बघतो, ही प्रत्येकाला ओढ आहे. मी आज इथं तुमच्यापर्यंत आले म्हणून मी माझी भावना व्यक्त केली, पण बरेच जण युट्यूबर्स असे आहेत की कदाचित त्यांची भावना मी बोलून दाखवत असेल, पण प्रत्येकाला तुम्हाला भेटायचंय, प्रत्येकाला तुमच्याकडून काही ना काहीतरी शिकायचं आहे आणि प्रत्येकालाच हे प्रेम पाहिजे तुमच्याकडून. आणि जे तुमचं मार्गदर्शन आहे, जे तुमची देणं आहे ते खरोखर खूप मोठं आहे, खरंच खूप मोठं आहे, ते अनमोल आहे. अशी वांगी कधी कधी बघून पण समजतात ना. ही बघा पहिले जराशी हे झाले होती. हो, आता थोडीशी शिजत आलेली आहे, तरी अजून थोडी पाहिजे ना पाहिजे. हो, अजून आता थोडी ही मऊ झालेली आहे, आपण बघू शकतो, पण ते चमच्यानं सुद्धा कट होतं एवढे मसाले. अजून एक थोडा वेळ आपल्याला जर रस जास्त हवा असेल तर आपण थोडं अजून पाणी वाढवू शकतो, नसेल तर अंगाबरोबर पाहिजे असेल तर आपण आधी या पाण्यावरती शिजवून ठेवू शकतो.
कुणाचं 1 रुपयाचं पण नुकसान होऊ नये ही तुमची नुकसान होऊ भावना आहे. नये. हा बरोबर. किंवा ज्यांचा पैसा आहे तो वाया जाऊ नये कुठल्या नको त्या गोष्टींवरती ही भावना आहे तुमची. म्हणजे मी जशी काटकसर करत आली ना तशी सर्वांनी करायचं आणि असं मोठं मोठं व्हायचं. व्हायचं हो तरच होतंय तरच होतं. स्त्रियांच्याच हातात सगळं आहे. आम्हाला सुद्धा म्हणजे आमच्या आता नवीन संसारात काहीतरी हे होतंय पण नाही बाबा आपल्याला असं एक आदर्श संसार म्हणायचा तो तुमच्याकडे बघून थोडीशी. इथे बघा ही वांगी झाली आहेत ना हो आणि प्रत्येकाने 1 वांगा खाल्ला ना तरी बास मम्मी पूर्ण जेवणाचं ताट संपायचं. तुला आवडतं ना? हो मला आवडतं. आता तुम्ही सांगलीला राहता बरोबर. हो. सांगलीमध्ये जेवणाच्या ताटात काय काय असतं? जेवताना पोळी म्हणजे चपाती भाकरी असं म्हणजे इथं जसं कोकणामध्ये भात किंवा माशांचं असं असतं ना तसं असं नाहीये. तिथं पोळी चपाती वगैरे पण खातात. भात सुद्धा असतो, भाजी, परत आमटी डाळीची असेल किंवा रसभाजी असेल असं आणि चटणी कोशिंबीर आपल्या आवडीप्रमाणे. आणि तिकडे तुमचं फेवरेट म्हणजे खाणं काय असं म्हणजे एकदम पाहुणे आले किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर काय आवडीने तसे खाता? आम्ही सांगलीकर खूप उत्साही असतो आणि सांगलीत जर असे कोणी बाहेरगावचे आपले पाहुणे वगैरे आले तर आम्ही त्यांना आमची भेळ नक्की खायला घालतो. तसे बरेच पदार्थ आहेत. आणि गॅस बंद केलेला आहे म्हणजे रेसिपी झाली आपली. रेसिपी झालेली आहे. त्यांनी गिफ्ट दिलं तू काय गिफ्ट दिलंस काय? हो मला मावशीनं पण खूप छान दिलेलं आहे. आणि जे नाव घेतल्याने तोंडाला पाणी सुटतं म्हणजे काय? सर्वांनाच माहितीये. हा ते घरगुती असतं ना म्हणजे आम्ही पण का दिलं त्यांना की आपल्या पण घरचे आठवण येईल त्यांना की हा आणि घरातलं तर होतं. मावशीने मला काय गिफ्ट दिलंय तुम्ही कमेंट मध्ये सांगा. म्हणजे मी एक कोडा दिला तुम्हाला अशी गोष्ट आहे जे नाव पण घेतलं ना मी तरी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. पण तर त्याचं त्या पदार्थाचं नाव तुम्ही कमेंट मध्ये सांगा. सर्वात माझी खूप आधीपासून इच्छा होती आणि मावशीला भेटायचं, दादाला भेटायचं, वहिनीला भेटायचं. ताईला भेटता येत नाहीये मला कारण ताई बाहेरगावी आहे. त्यामुळं तर ताई तुला मी इथूनच हाय करते. मावशीला भेटायची खूप इच्छा होती आणि इथं आल्यानंतर परक्या घरात आले किंवा ऑकवर्ड वाटणं वगैरे असं काहीच वाटलं नाही मला. ही माणसं खूप साधी आहेत, खूप छान आहेत आणि खूप आपली म्हणजे खरोखर आपली वाटतात. असं एक आपल्या आईला भेटतोय किंवा ताईला भेटतोय असंच वाटतंय खरोखर सगळ्यांनाच. आणि हा माझा अनुभव आहे. मला पहिल्यांदा थोडी दुगदुग होती मनात की त्यांनी आपल्याला इतका वेळ देतील का किंवा आपल्याशी बोलतील का वगैरे असं वाटलं होतं. मी पहिल्यांदाच भेटते मावशींना तर असं काही नाही आहे. त्यांनी खूप प्रेमानं जवळ केलं आणि खरोखर त्या खूप आपल्या सर्वांवरती प्रेम करतायत. आपण पण त्यांच्यावरती करूयात. आणि जसं आतापर्यंत मावशींनी त्यांचा संसार केलेला आहे किंवा त्याच्यामध्ये ज्यांना ज्या अडचणी आलेत किंवा काही आनंदाचे क्षण आहेत त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याशी शेअर केलेली आहे. तर यातून आपण चांगलं काहीतरी घेऊयात आणि आपलं पण आयुष्य तसंच घडूयात. मस्त. असे 2 शब्द बोल मी माझा नाही खूप छान बोलता तुम्ही आणि आम्हाला आवडलं बोलणं पण आणि तुमची रेसिपी पण एकदम छान.